बघा म्हणजे आपण इथं काय केलं की x ची व्हॅल्यू 0 टाकली, त्यानंतर आपण x ची व्हॅल्यू इथं 3 टाकली, तर आपल्याला इथं पहिल्यांदा c ची व्हॅल्यू मिळाली, त्यानंतर आपल्याला इथे k ची व्हॅल्यू मिळाली, k = 1. त्यानंतर इक्वेशन 1 मध्ये हे व्हॅल्यू आपलं टाकणं चालू आहे. सो इक्वेशन 1 बिकम्स, टाकून द्या त्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज. सो देअरफॉर f of x equal to x cube by 6 minus x square by 2 f of x equal to x cube by 6 minus x square by 2 कारण k ची व्हॅल्यू 1 आली आहे ना, त्याच्यामुळे k ची व्हॅल्यू इथं 1 ठेवली, प्लस x प्लस 2. ओके, प्लस x प्लस 2 झालं असेल. चला इथं आपली ही एक्सरसाइज नियर अबाउट खतम होते, संपून जाते. जे काय असेल ते तुम्ही परत काय अडचण असेल तर विचाराच. ओके, अजून काय आहे का? नाही. चला आता आपण पुढे जाणार आहेत आज थोडस. चला हेडिंग द्या, मेथड ऑफ चेंज ऑफ व्हेरिएबल और मेथड ऑफ सबस्टिट्यूशन. म्हणजे काय तर मेथड ऑफ चेंज ऑफ व्हेरिएबल. आता व्हेरिएबल चेंज करायचं आहे आणि त्यालाच आपण सबस्टिट्यूशन म्हणतो. कारण सबस्टिट्यूट केलं की काही ना काही चेंज होतं ना, एकाला दुसरं काहीतरी सबस्टिट्यूट करायचंय. तर काय सबस्टिट्यूट करायचंय बघा, की जे दिलेलं स्टँडर्ड फॉर्म एक्स मध्ये असतं ते कशामध्ये कन्वर्ट करायचंय, टी मध्ये कन्वर्ट करायचंय. आणि कसं करायचंय की युझिंग सम सुटेबल सबस्टिट्यूशन्स एक्स इज इक्वल टू फाय ऑफ टी. म्हणजे चेंज ऑफ व्हेरिएबल ह्या नावातच आहे, किंवा मेथड ऑफ सबस्टिट्यूशन मध्ये नावातच आहे की एक्स ला काहीतरी सबस्टिट्यूट करायचंय. तर थेरम 4 काय म्हणतो लिहून घ्या. चला हेडिंग टाकलात वर, चेंज ऑफ व्हेरिएबल और मेथड ऑफ सबस्टिट्यूशन. येस, मेथड ऑफ चेंज ऑफ व्हेरिएबललाच काय म्हणतात, मेथड ऑफ सबस्टिट्यूशन. लिहून घ्या थेरम 4 इफ एक्स इक्वल टू फाय ऑफ टी इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी, देन काय होत असतं बघा, ज्यावेळेस तुम्ही एक्स ला इथे चेंज करता सगळं काही चेंज झालेलं आहे. बघा इथे एक्स आहे आणि इकडे कुठंच तुम्हाला एक्स दिसणार नाही, कारण तुम्ही चेंज ऑफ व्हेरिएबल मेथड यूज करताय. दॅट इज द मेथड ऑफ सबस्टिट्यूशन. ती कशी आहे नीट समजून घ्या. ज्यावेळेस तुम्ही तिथे एक्स ला सबस्टिट्यूट करता फाय ऑफ टी, तर इकडे डीएक्स ला काय केलेलं आहे त्यांनी, डीएक्स ला केलेलं आहे फाय डॅश ऑफ टी इंटू डी टी. ओके, हे लक्षात येत आहे. मी जसं सांगतोय तसं लिहा, खालचं नका लिहू, फक्त थेरम 4 चं स्टेटमेंट लिहा. हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतो? हे खालचं नका लिहू, आता हे नका लिहू, थोडस थांबा. फक्त एवढं हे लिहा, थेरम 4 इफ एक्स इक्वल टू फाय ऑफ टी इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ टी, देन आता मी जे सांगतोय तसं लिहा का. म्हणजे एक्स इक्वल टू फाय ऑफ टी आहे, तर डिफरन्शिएटिंग लिहून घ्या खाली, खाली लिहा डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू टी. म्हणजे काय येईल बरं हे बघा, dx अपॉन dt इक्वल टू, आता हे फाय ऑफ टी चा डेरिव्हेटिव्ह काय आला, फाय डॅश ऑफ टी. ओके, बघा आता काय झालं लक्ष करा. काय dt ला मी पलीकडे लिहिलं तर काय झालं, dx इक्वल टू फाय डॅश ऑफ टी इंटू dt. ओके, dx इक्वल टू फाय डॅश ऑफ टी इंटू dt. आता तुमच्या समजतंय का, लक्षात येते का बघा. तेव्हा इथे जो dx आलाय त्याला उचललंय आणि ही फाय डॅश ऑफ टी dt ची व्हॅल्यू इथं टाकलेली. आणि तुम्हाला हे प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये तेच करायचं, लक्षात घ्या. अगोदर तुम्ही ते लिहाते तसं, dx इक्वल टू फाय डॅश ऑफ टी इंटू dt, देअरफॉर मग रिझल्ट लिहा. हा खालचा लिहा, ते लिहून इकडे लिहा. सो एफ ऑफ एक्स dx इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ एक्स काढला तर तिथं काय आला, फाय डॅश ऑफ टी. ओके, आणि मग dx काढला तर तिथं काय लिहायचं का, dx ची व्हॅल्यू काही आलेली आहे तुमच्याकडे. dx ची व्हॅल्यू काय लिहिली आहे, फाय डॅश ऑफ टी इंटू dt. dx ची व्हॅल्यू काय लिहिली आहे, फाय डॅश ऑफ टी इंटू dt. समजलं काय सांगते ते, कसं आलंय कळलं ते. ज्यावेळेस तुम्ही एक्सचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी काढता तर ते काय लिहावं लागेल तुम्हाला, dx बाय dt लिहावं लागेल. सो dx बाय dt इज इक्वल टू फाय डॅश ऑफ टी, dx बाय dt इक्वल टू फाय डॅश ऑफ टी. बरोबर आहे. मग परत हा खालचा जो dt आहे तो इकडे आला वर, म्हणजेच काय झालं का, फाय डॅश ऑफ टी इंटू dt झाला. मग आपण काय केलं माहितीये काय का, इथला हा जे dx आहे ना तो उचलला आणि त्याच्या ठिकाणी फाय डॅश ऑफ टी dt टाकली. येस, एनी डाऊट? आवाज येतोय? Yes, sir. सो दिस इज द मेथड ऑफ सबस्टिट्यूशन. सो थेरम 4 लिहिला असेल तर त्याच्या कॉरोलरीज आहेत काही. सो कॉरोलरी नंबर 1, राईट डाऊन कॉरोलरी नंबर 1 लिहून घ्या. इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स
रेस टू एन इंटू एफ डॅश ऑफ एक्स डीएक्स असं असेल तर ती कॉरोलरी काय सांगते बघा. तुम्ही डायरेक्टली त्याला काय लिहू शकता, एफ एक्स रेस टू एन प्लस वन अपॉन एन प्लस वन प्लस सी. जस्ट राईट द कॉरोलरी. त्याचा कुठे वापर होतो पुढे आपण बघूया. म्हणजे ते म्हणतायत की जर एखादं तुमच्याकडे फंक्शन आहे, त्याचा पॉवर एन आहे आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह जर पुढे असेल तर त्याला डायरेक्ट तुम्ही असं लिहू शकता म्हणतात ते एफ एक्स रेस टू एन प्लस वन अपॉन एन प्लस वन प्लस सी. पण तुम्ही प्रश्न विचारत नाही की इथे कोणतेही फंक्शन म्हणतात त्या, म्हणजे तुमच्या डोक्यात ते लिनियर येऊ नये फक्त एक्स प्लस बी वालं. हो का, हे तुमच्या डोक्यात लगेच एक्स प्लस बी वगैरे असं आलं असेल है ना. तर तसं काही नाहीये. त्यांनी काही म्हणलंय का तसं इथं? नाही म्हणलं. एफ एक्स म्हणतायत. एफ एक्स म्हणजे काही लॉग असू शकतं तिथं. लॉग असू शकतो, ई असू शकतो, अल्जेब्राइक फॉर्म असू शकतो, ट्रायग्नोमेट्रिक फॉर्म. हा, ट्रायग्नोमेट्रिक तर तुमच्याकडे नाहीतच. ट्रायग्नोमेट्रिक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह असतो, ट्रायग्नोमेट्रिक फंक्शनचे इंटिग्रेशन असतात, बट आपल्या इकडे नाही येत ते कॉमर्सला. ठीक आहे. तर बघा की इथे एफ एक्स रेस टू एनचं काय आलं हे समजून घ्या. हे महत्वाचं आहे बरं. कॉरोलरी जशी वाटते तितकी सोपी नाहीये. ती काय म्हणते की पुढे जर याचा डेरिव्हेटिव्ह असेल तर डायरेक्ट त्या फंक्शनचं इंटिग्रेशन एन प्लस वन बाय एन प्लस वन प्लस सी लिहून मोकळे व्हा, असं म्हणते. चला सॉल्ड मधला पहिला प्रॉब्लेम बघून घ्या पटापट. बघा आता असं गणित आलं ना की तुम्ही काहीच करू शकत नाही. डायरेक्ट साध्या मेथडनी एक्सरसाइज 1.1 सारखं सोडू शकता का? नो. नीट चेक करावं का की ह्या लॉग एक्स डेरिव्हेटिव्ह 1 बाय एक्स आपल्याकडे अवेलेबल आहे. मग आपण काय करायचं माहिती का, की जो डेरिव्हेटिव्ह ज्याचा आहे, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह अवेलेबल आहे म्हणून लॉग एक्सला टी पुट करायचा. ओके. पुट लॉग एक्स इक्वल टू टी. मग लॉग एक्सला पुट केलं की लॉग एक्सचा डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू टी केलं तर लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आला? 1 बाय एक्स. ओके. 1 बाय एक्स आणि इकडे काय आलं? dt अपॉन dx. बघा इथे ही स्टेप अशी येते. ज्यावेळेस तुम्ही डिफरन्शिएट कराल विथ रिस्पेक्ट टू एक्स तर इकडे येतं 1 बाय एक्स इक्वल टू dt अपॉन dx है ना. dt अपॉन dx. मग ह्याला आपण असं लिहिणार ना, 1 बाय एक्स इंटू dx इक्वल टू dt. असं का लिहिलं कळालं का? तर हो का, किंवा तिथे नाही तसं लिहिलं तर तुम्हाला असं लिहावं लागेल dx इक्वल टू, म्हणजे सगळे एका फॉर्म मध्ये आणले नाही, 1 बाय एक्स dx. ओके. 1 बाय एक्स dx असं. मग ते 1 बाय एक्स dx कुठं दिसतंय लक्षात आलं का तुमच्या? हो का, इथं येते 1 बाय एक्स dx. हो का, 1 बाय एक्स dx. बघा दिसतंय का? ते 1 बाय एक्स dx आहे ना इथं, 1 अपॉन एक्स इंटू dx. त्याला उचलायचं आणि त्याच्या ठिकाणी काय टाकायचं? dt. कुठं टाकलंय? हो का, इथं टाकलेलं आहे. आणि लॉग एक्स ची व्हॅल्यू काय ठेवली? टी. म्हणजे काय आलं? टी रेस टू 7 इंटू dt. बघा सगळे एक्स गेले, इथले सगळे एक्स गेले आणि इथं सगळं कशात आले? टी मध्ये आलेलं आहे. मग टी रेस टू 7 चं इंटिग्रेशन काय असतं? टी रेस टू 8 अपॉन 8. टी रेस टू 8 अपॉन 8 प्लस सी. पण शेवटी सबस्टिट्यूट केलेली व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट करायला विसरायचं नाही. टी ची व्हॅल्यू आपण काय धरली होती सांगा? टी इक्वल टू लॉग एक्स. हा, लॉग एक्स रेस टू 8 प्लस सी. ओके. काय डाऊट याच्यामध्ये विचारत राहा. खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही याच्यावर कमांड मिळवली या सबस्टिट्यूशनवर तर सगळं सोपं वाटायला लागतं. हे लक्षात घ्या. सबस्टिट्यूशन अवघड राहतं थोडंसं. लवकर लक्षात येत नाही कशाला काय सबस्टिट्यूट करायचं. हो का, आता हे गणित पण नीट समजून घ्या. असं दिसलं ना की पॉवर एक्स रेस टू मायनस एन वगैरे, तर त्याला पटकन 1 अपॉन एक्स रेस टू एन करून घ्यायचं. बरं तुम्ही म्हणाला असं का करायचं? तर असं केल्याने तुम्हाला इकडे क्रॉस मल्टिप्लाय करून घेता येतं फर्स्ट. हो का, हा इकडे क्रॉस मल्टिप्लाय झाला वरच्या इथल्या एक्स सोबत तर काय होतं? एक्स रेस टू एन प्लस 1. एक्स रेस टू एन प्लस 1 अपॉन एक्स रेस टू एन. बरोबर आहे का? हा इकडे गेला तर इकडे काय होतो? इथं पॉवर 1 आहे ना, मग एक्स रेस टू एन इंटू एक्स काय झाला? एन प्लस 1 झाला. प्लस 1 आणि खाली काय येतं ह्याच्या? अपॉन एक्स रेस टू एन. अपॉन एक्स रेस टू एन म्हणजे ते असं झालं ना, 1 अपॉन 2 एक्स रेस टू एन प्लस 1 प्लस 1 अपॉन एक्स रेस टू एन. पण हा डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर कुठे येत असतो? न्यूमरेटरला. मग इथे एक्स रेस टू 1 कसा आलाय? वरती आलेला आहे. कळतंय? सो एक्स रेस टू एन वरती आला. मग तुम्ही म्हणाल सर आता सबस्टिट्यूशनचं काय? तर तुमच्या लक्षात आलं नाही का की खालच्याचा एक्स रेस टू एन प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह हा एक्स रेस टू एन असतो. पॉवर एकनी कमी करतात ना, बरोबर आहे का? एक्स रेस टू एन प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह काय असतो? सांगाल का? हो का, एक्स रेस टू एन प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह काय असतो? पॉवर एकनी कमी करा आणि पुढे लिहा असं लिहितात ना. एन प्लस 1 इंटू एक्स रेस टू एन. बरोबर आहे. एन प्लस 1 इंटू एक्स रेस टू एन असतो. पॉवर एकनी कमी केला होता. आणि हा एन प्लस 1 ची काळजी नका करू. तो असेल किंवा नसेल पण एक्स रेस टू एन आहे ना, बरोबर आहे. मग बघा एक्स रेस टू एन प्लस 1 ला काय पुट केला? टी पुट केला. आता एक्स रेस टू एन प्लस 1 ला टी पुट केल्यावर डेरिव्हेटिव्ह कसा आला का बघा बरं. एन प्लस 1 इंटू एक्स रेस टू एन इंटू डीएक्स.
मग आता ह्या पूर्ण ह्याला बाजूला काढायचं इथून n+1 इंटू आता तुम्ही म्हणाल सर n+1 कुठे आहे हो इथं नसला तर मग काय करायचं माहितीये का त्या n+1 ला dt खाली लिहायचं होतं आणि ज्याची व्हॅल्यू आपल्याकडं x⁻n dx आहे ना त्या दोघाला बाजूला काढायचं त्याच्या जागी dt/n+1 टाकायचं आणि हो का x⁻n ला काय पुट केलं t बघा इथपर्यंत पोहोचलो की नाही आपण कुणाला अडचण आहे का सांगा मग आता हे 1 लिनियर आहे लिनियर असलं की डायरेक्ट काय करता तो लॉग ऑफ मॉड ऑफ 2t+1 आणि 2t+1 चा डेरिव्हेटिव्ह काय असतो 2 2. संपलं काय विचारायचं असेल तर विचारू शकता रिसबस्टिट्यूट करायला विसरायचं नाही टी ची व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट अशी गणित थोडीशी रिवाइज करत चला तुमच्या डोक्याला जे प्रॉब्लेम अवघड वाटताय जे सॉल्ड असो किंवा मग एक्झाम्पल असो काही असो तर ते जे डबल बघत चला ठीक आहे आणि एनी टाइम तुम्ही मला विचारत चला आयदर यू आर ऑफ माय क्लास ऑर नॉन क्लास ऑर एनी अदर क्लास आहे ना शिकत राहा असं काय एवढं काय अडचण नाही आपल्या फास्ट ट्रॅक बॅच पण चालू होणार आहे दिवाळीच्या नंतर अवघ्या कमी सगळ्यांपेक्षा कमी फीस मध्ये आपण घेणार आहेत लक्षात घ्या आणि प्रयत्न असा असेल की तेवढ्या पटपट वेगामध्ये सगळं महत्वाचं तुम्हाला शिकवण्यात यावं बाकी जे जुने मुलं आहेत आपले RSM आणि DCL चे ते तर कंटिन्यू आहेतच सगळ्याचाच अभ्यासाचा ओघ आता वाढला पाहिजे लक्षात घ्या खूप कमी वेळ आहे आता तुमच्यासाठी ओके तर जवळपास 9 होत आहेत तर बाकीचं जे काय असेल ते मी उद्या शिकवतो चालतंय उद्या आपण हे पटकन एक सॉल्ड एक्झाम्पल आज व्हायला पाहिजे त्यास थोडा लेट झाला खूप आहेत लोक 18 प्रॉब्लेम्स आहेत 18 सॉल्ड मधले काही सांगेल IMP महत्वाचे सगळे पण होऊ देत हाताखालनं जाऊ देत लोक हे सोडवायला काही फार वेळ नाही लागणार एक तासाभरात 1-1.5 तासात होऊन जाईल 5.2 आपली जेवढंही क्लास होतील ना तेवढे चांगले होतील लक्षात घ्या ऑनलाईन मध्ये तुम्ही विचारत राहा आणि दिवाळीच्या सेशन पर्यंत तर मे बी जाईलच हे त्यानंतर मध्ये काही 1-2 दिवस स्टॉप करायचं झालं तर तिथे करू पण हा चॅप्टर इनफायनाईट क्लिअरच करेल मी तुम्हाला आहे ना एकदा हातात घेतलाय मी तो तुमच्यासाठी पूर्णच करेल ओके सॉल्ड मधले बघा तुम्ही थोडेसे प्रॉब्लेम्स सॉल्ड मधले बघत राहा काही प्रॉब्लेम मी सांगेल तुम्हाला ओके म्हणजे उद्या मला 5.2 चालू करता येईल काय विचारायचं आहे ठीक आहे मग थांबूयात आपण बाकीचं उद्या बघूया चालतं तुम्ही लेफ्ट होऊ शकता